क्वीन्स क्रोशेच्या आजच्या भागात आज आपण पाहणार आहोत अतिशय सुंदर, स्टायलिश आणि ट्रेंडी असा हा मोबाईल पाऊच जो रोजच्या वापरासाठी अतिशय परफेक्ट आहे। चला तर झटपट आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। त्यासाठी मी माझ्या आवडीचा रंग घेतलेला आहे। 4 नंबरचा क्रोशिया हुक, कात्री, डार्निंग नीडल। सुरुवात करूया स्लिप नॉटने। यावरती आता 23 चेन करून घेऊया। 1 2 3 23 चेन करून घेतल्यात। आता इथे हुक पासून दुसऱ्या लूप मध्ये इथे सिंगल क्रोशे करायचा आहे। हा पहिला सिंगल क्रोशे झाला, याला मार्क करूया। हा एक झाला। याच लूप मध्ये आणखी एक सिंगल क्रोशे करूया। इथे दुसरा झाला। आता पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे। आता याप्रमाणे प्रत्येक लूप मध्ये एक एक सिंगल क्रोशे करायचा आहे। आता पुढच्या सर्व लूप मध्ये एक एक सिंगल क्रोशे करायचा आहे। करून घेऊया आणि इथे शेवटच्या चेन पर्यंत येऊया, मग दाखवूया। ओळ पूर्ण केली आहे। आता शेवटच्या चेन मध्ये इथे शेवटी 4 सिंगल क्रोशे करूया। एक झाला। एकाच लूप मध्ये 4 सिंगल क्रोशे करायचे। 2 3 आणि 4 सिंगल क्रोशे केले। आता पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे। आता या बाजूने विणायचे। सेम प्रत्येक लूप वरती आता एक एक सिंगल क्रोशे करायचा आहे। विणताना हे धागे आतमध्ये टाकायचे म्हणजे फिनिशिंग लगेच होईल। ओळ पूर्ण करूया आणि या पहिल्या चेन पर्यंत येऊया। ओळ पूर्ण केली, शेवटी आलोय। आता शेवटी इथे या पहिल्या लूप मध्ये इथे या पहिल्या चेन मध्ये 2 सिंगल क्रोशे करूया। 1 आणि याच लूप मध्ये 2। सुरुवातीचे हे 2 केले होते, इकडे 4 आहेत आणि फिरून आल्यावरती पुन्हा 2 असे दोन्ही बाजूला 4 सिंगल क्रोशे झालेत। आता पहिल्या लूप मध्ये स्लिप स्टिच करूया आणि राऊंड जोडून घेऊया। यानंतर पुढचा राऊंड करूया। आता यावरती 4 चेन करूया। 1 2 3 आणि 4। आता या पहिल्या लूप मध्ये आता 2 अर्धे डबल क्रोशे करायचे, तर यानवर करायचा आहे। या पहिल्या लूप मध्ये इथे हुक टाकूया आणि धागा बाहेर ओढून घेऊया। आता पुन्हा यानवर करायचा आहे आणि पहिल्या 2 लूप मधून धागा बाहेर काढायचा आहे। हा इथे अर्धा डबल क्रोशे झालेला आहे। आता पुन्हा यानवर करूया आणि पुन्हा याच लूप मध्ये हुक टाकून धागा ओढून घेऊया। आता पुन्हा यानवर करूया आणि पहिल्या 2 लूप मधून धागा बाहेर काढूया। हाही अर्धा डबल क्रोशे झालेला आहे। जेव्हा हुकवर 3 लूप राहतील इथे थांबायचे। आता पुन्हा यानवर करूया आणि या सर्व लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया। इथे आता यावरती पुन्हा 4 चेन करूया। 1 2 3 आणि 4 चेन केल्या। आता या पहिल्या चेन मध्ये पुन्हा अर्धे 2 डबल क्रोशे करायचे, तर इथे या लूप मध्ये पहिल्या चेन मध्ये इथे हुक टाकून धागा ओढलाय आणि पहिला डबल क्रोशे हा अर्धा केलाय। पुन्हा यानवर करूया। पुन्हा याच लूप मध्ये हुक टाकून धागा बाहेर ओढून घेऊया आणि इथे पण हा अर्धाच डबल क्रोशे करायचा आहे। बस एवढाच। आता हुकवर जेव्हा 3 लूप राहतील यानवर करूया आणि या सर्व लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया। आता हे जोडायचे, तर आता इथे खाली 5 चेन सोडून द्यायचे आहेत। 1 2 3 4 आणि 5 चेनचा गॅप करायचा आहे। 6व्या लूप मध्ये इथे हुक टाकूया आणि इथे स्लिप स्टिचने हे जोडून घ्यायचंय, हे असं। पुन्हा इथे 4 चेन 2 3 4। आता पुन्हा इथे जिथे जोडले त्याच लूप मध्ये पुन्हा 2 अर्धे डबल क्रोशे करायचे। हा पहिला अर्धा डबल क्रोशे आणि पुन्हा यानवर करून याच लूप मध्ये हा दुसरा अर्धा डबल क्रोशे। हुकवर 3 लूप राहिले, यानवर करूया। सर्व लूप मधून
धागा बाहेर ओढून घेऊया. आता यावरती पुन्हा 4 चेन करूया. 1 2 3 आणि 4. 4 चेन केल्या. पुन्हा आता या पहिल्या इथे या लूपमध्ये इथे अर्धे 2 डबल क्रोशे करायचे. हुक टाकून धागा बाहेर ओढला आणि अर्धा डबल क्रोशे केलाय. पुन्हा सेम लूपमध्ये अर्धा डबल क्रोशे. हुकवर 3 लूप राहतील. यानवर करून सर्व लूपमधून धागा बाहेर ओढूया. आता खाली सेम 5 चेनचा गॅप द्यायचा आहे. 1 2 3 4 5. 5 स्किप केले. 6व्या लूपमध्ये स्लिप स्टिच करून जोडून घेऊया. आता याप्रमाणे हे सर्व हे असे ग्रुप करायचे. तर हे संपूर्ण ओळीवरती करून घेऊया आणि इथपर्यंत येऊया. शेवटी येऊया मग दाखवते. राऊंड पूर्ण केलाय. आता शेवटी इथे बरोबर 5 चेनचा गॅप राहिलेला आहे. इथे या पहिल्या चेनमध्ये स्लिप स्टिचने राऊंड जोडून घेऊया. हे जे ग्रुप बनवलेत हे इकडे 4 आलेत आणि पलीकडे 4 आलेत. 1 2 3 4 आणि हे 1 2 3 4. आता पुढचा राऊंड करूया. पुढच्या राऊंडसाठी आता इथे या मधल्या गॅप पर्यंत येऊया. हे 4 स्किप करायचे. तर आता प्रत्येक लूप मध्ये एक एक स्लिप स्टिच करूया. 1 पुढच्या लूप मध्ये 2 थे 3 थे 4 स्टिच स्किप केले. स्लिप स्टिच करायचे. या मधल्या गॅप पर्यंत आलोय. इथे देखील एक स्लिप स्टिच करूया. आता यावरती 4 चेन करूया. 1 2 3 4. आता या पहिल्या चेन मध्ये इथे पुन्हा अर्धे 2 डबल क्रोशे करायचे. 1 याच लूप मध्ये दुसरा. हुकवर 3 लूप राहतील. यानवर करून सर्व लूप मधून धागा बाहेर. पुन्हा सेम 4 चेन 2 3 4. पुन्हा 2 अर्धे डबल क्रोशे या पहिल्या लूप मध्ये. 1 याच लूप मध्ये हा दुसरा. आता हा पॅटर्न या हे पूर्ण स्किप करायचंय. या इथे या पुढच्या पॅटर्नच्या मधल्या गॅप मध्ये जोडायचंय. इथे स्लिप स्टिचने जोडून घेऊया. सरळ बाजू बाहेरच्या बाजूला यायला हवी असं. आता पुन्हा सेम 4 चेन 1 2 3 4. पुन्हा अर्धे 2 डबल क्रोशे पहिल्या चेन मध्ये. हा अर्धा, हा दुसरा, हाही अर्धा. हुकवर 3 लूप राहिले. यानवर करून सर्व लूप मधून धागा बाहेर. पुन्हा 4 चेन 1 2 3 4. पुन्हा अर्धे 2 डबल क्रोशे पहिल्या लूप मध्ये. 1 आणि याच लूप मध्ये दुसरा. आता यानवर करून सर्व लूप मधून धागा बाहेर. आता हे पुढचं ही पूर्ण पाकळी सोडून द्यायची आहे आणि पुढच्या लूप मध्ये इथे या इथे स्लिप स्टिचने जोडून घेऊया. हे असं तयार होईल. याप्रमाणे ही पूर्ण ओळ करून घेऊया मग दाखवते. राऊंड पूर्ण केलाय. शेवटी आलोय. आता शेवटी इथे बरोबर हे 2 राहिलेत आणि इथे या पहिल्या चेनच्या इथे स्लिप स्टिचने राऊंड जोडून घेऊया. आता हे काहीसं असे दिसेल. आता पुन्हा आधीप्रमाणे पुन्हा आता हे 4 स्लिप स्टिच करून घेऊया. 4 टाक्यांवरती. पुढच्या राऊंड साठी पुन्हा 4 स्लिप स्टिच. 1 इथपर्यंत यायचंय. 1 2 3 आणि इथे 4. इथे मधल्या गॅप मध्ये 1 स्लिप स्टिच. आता यावरती 4 चेन करूया. 1 2
3 4 हाच पॅटर्न आहे. याचप्रमाणे पुन्हा 4 चेन केले. आता पुन्हा सेम 2 अर्धे डबल क्रोशे पहिल्या चेन मध्ये. तिसरा राऊंड करतोय. एक झाला आणि याच लूप मध्ये पुन्हा दुसरा. हुकवर 3 लूप राहिले. यानवर करून सर्व लूप मधून धागा बाहेर. पुन्हा 4 चेन 1 2 3 4 पुन्हा अर्धे डबल क्रोशे 4 वेळेस. 1 आणि 2. आता पुन्हा हे 2 स्किप करायचे. या पुढच्या भागावरती इथे स्लिप स्टिचने जोडून घेऊया. याचप्रमाणे आता हे काहीसं असे दिसेल. तर सेम पॅटर्न फॉलो करायचा आहे. तर याप्रमाणे हा इथे पॅटर्न वाढवायचा आहे आणि हवी तेवढी उंची इथे करून घ्यायची आहे. करून घेते मग दाखवते. इथे पाऊचची उंची मी मला हवी तेवढी इथे करून घेतलेली आहे. तर माझा कोण इथे व्यवस्थित बसतोय. तर यानंतर आता बॅगेचा स्ट्रॅप बनवूया. तर इथे दोन्ही बाजूला स्ट्रॅप करायचा आहे. तर आता इथे मध्यभागी आहे. तर इथून इथपर्यंत इथे या मध्यभागापर्यंत इथे प्रत्येक लूप वरती पुन्हा स्लिप स्टिच करून घेऊया. स्लिप स्टिच करूया आणि इथे या पुढच्या कोपऱ्यापर्यंत येऊया. इथे इथपासून इथपर्यंत मी स्लिप स्टिच करून घेतली. आता बॅगेचा स्ट्रॅप बनवायला घेऊया. तर इथे 4 चेन करूया पुन्हा. 1 2 3 4. आता या पहिल्या चेन मध्ये इथे हुक टाकूया आणि धागा बाहेर ओढून घेऊया. इथे पुढच्या पहिल्या 2 लूप मध्ये यानवर करूया आणि पहिल्या 2 लूप मधून धागा बाहेर काढूया. क्लस्टर बनवायचा इथे. पुन्हा यानवर करूया. याच लूप मधून धागा बाहेर काढूया. पुन्हा पहिल्या 2 लूप मधून धागा बाहेर काढायचा आहे. पुन्हा याच लूप यानवर करूया. याच लूप मधून हुक टाकून धागा बाहेर ओढूया आणि या पहिल्या 2 लूप मधून धागा बाहेर काढूया. हुकवर आता 4 लूप राहतील. यानवर करूया. सर्व लूप मधून धागा बाहेर काढूया. पुन्हा यावरती 4 चेन करूया. 1 2 3 4. पुन्हा सेम पद्धतीने या पहिल्या या चेन मध्ये हुक टाकून धागा बाहेर काढूया. पुन्हा यानवर करून पहिल्या 2 लूप मधून धागा बाहेर काढूया. पुन्हा सेम करायचे. याच लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया. पहिल्या 2 लूप मधून यानवर करून पुन्हा धागा बाहेर काढायचा आहे. पुन्हा सेम 3 वेळेस धागा आत बाहेर करायचा आहे आणि हुकवर जेव्हा 4 लूप राहतील तेव्हा यानवर करून सर्व लूप मधून धागा बाहेर काढायचा आहे. पुन्हा 4 चेन करूया. 1 2 3 4. याप्रमाणे हे क्लस्टर वरती क्लस्टर करायचे आणि हवा तेवढा लांब इथे स्ट्रॅप बनवून घेऊया. करून घेते मग दाखव. इथे मी मला हवा तेवढा स्ट्रॅप करून घेतलेला आहे. आता हा दुसऱ्या बाजूला जोडून घेऊया. तर इथे असा हा सुंदर टेक्स्चर असलेला मोबाईल पाऊच तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. काही शंका किंवा सजेशन्स असतील तर कमेंट नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.